विशालच्या आवाजाने आम्ही भानावर आलो. त्या मुलीला तर मी पहिल्यांदाच असं लाजताना पाहिलं होतं. ती हसत हसतच तिथे एका कोपऱ्यात जाऊन बसली. मी पाठी वळून पाहिलं तर नयन, विशाल आणि गाठोड्यावाले बाबाही माझ्याकडे पाहून हसत होते. मी सारवासारव करायला काही बोलणार, तोच गाठोड्यावाल्या बाबांनी सगळं काही सांभाळून घेतलं. हे बघा, आपण आज बऱ्याच दिवसांनी जरा पोटभर खाऊन घेऊया आणि झटपट शांत झोपून देऊया. न जाणे पुन्हा कधी आपल्याला अशी शांतता पाहायला मिळेल. त्या झोपडीत आधीच त्या तस्करी करणाऱ्या माणसांच्या सामानात मीठ मसाला पडलेलाच होता. ते कित्येक दिवस तिथे राहत असल्याने त्यांनी तो सोबतच ठेवलेला होता असावा. तोच घेऊन आम्ही त्या रात्री नदीवर पकडलेले मासे चुलीवर भाजून खाल्ले. खाऊन झाल्यावर गाठोड्यावाल्या बाबांनी दारावर नेहमीप्रमाणे भूतपिशाचांसाठीची एक लक्ष्मण रेषा काढून घेतली. त्या मुलीने हळदीचा लेप करून माझ्या जखमांवर लावला आणि आम्ही सर्व झोपायच्या तयारीला लागलो. खरं तर माझ्या आजवरच्या प्रवासातील आजचा हा दिवस माझ्यासाठी फारच खास होता. मी विशाल, नयन आणि गाठोड्यावाल्या बाबांसोबत झोपतोय हे पाहून नयन हळूच म्हणाला, भेंडी तू इकडे का झोपतोय आज? तुझी खोली तर तिकडे आहे ना? त्याचा मिश्किल टोमणा माझ्या लक्षात आला होता. सगळं काही चांगलं होत असताना मी देखील माझा त्याच्याविषयीचा इतक्या दिवसांचा राग जरा मागे घेतला आणि म्हणालो, असं काही नाही रे, ती आजारी होती तोवर मी तिथे तिच्या मदतीला होतो, पण आता ती तशी ठीक आहे. ती तिला हवं नको ते आता पाहू शकते. असं म्हणत मी कुशीवर आडवा झालो. मी पाहिलं तर त्या बाजूने चादरी पलीकडून ती मुलगीही झोपून माझ्याकडेच माझ्या डोळ्यात पाहत होती. माझे डोळे तर खरं तर दमल्यामुळे जड झाले होते. शरीर सगळीकडे ठणकत होतं, पण मला नजरेचा तो खेळ तिच्यासोबत अजून काही काळ तसाच खेळायचा होता. त्या मुलीला मात्र माझ्या वेदना माहीत झाल्या. मी जास्तीत जास्त आराम घ्यावा यासाठीच कदाचित तिने खोटे खोटे स्वतःचे डोळे मिटून घेतले होते. मलाही मग माझे जड झालेले डोळे जास्त काळ उघडून ठेवता आले नाही. बोलण्याच्या आवाजाने मला सकाळी जाग आली. आज कितीतरी दिवसांनी मी इतका गाढ झोपलो होतो. नेहमीच दचकून उठायची सवय झाल्याने आजची सकाळ माझ्यासाठी जरा वेगळी होती. मी डोळे चोळत उठून बसलो. पाहतो तर सगळेच जण माझ्या आधीच उठून आपापले आवरत बसले होते. काही कंदमुळे तर नाश्त्यासाठी आधीच उकडून तयार होती, पण माझी नजर मात्र त्या एका व्यक्तीला शोधण्यात लागली होती. ती मुलगी त्या झोपडीत आत कुठेच दिसत नव्हती. तोच विशाल हसत म्हणाला, आहे आहे, ती बाहेरच आहे हा. मी देखील माझं हसणं मग लपवू शकलो नाही. मी उठून तसाच घराबाहेर आलो आणि आमची पुन्हा एकदा नजरानजर झाली. मला पाहून ती मुलगी तशीच गोड हसली. काही वेळाने ती हळूच माझ्या जवळ आली. तिला मला काहीतरी सांगायचं होतं. पाणी में जाना, तू चल साथ. कदाचित तिला नदीवर अंघोळीला जायचं होतं. या 2-4 दिवसात पावसात भिजल्याखेरीज तिने अंगावरून पाणी घेतलंच नव्हतं. तिच्यासोबत नदीवर जाऊ आणि तिथूनच येताना पुन्हा एकदा मासे पकडून आणू असं ठरवून आम्ही दोघेही नदी किनारी जायला निघालो. आम्हाला एकांत मिळावा यासाठी कदाचित कोणीच या गोष्टीला विरोध दर्शवला नाही. त्या मुलीने तिची नेहमीची शस्त्रे तिच्या सोबत घेतली होती. मी देखील एक भाल्यासारखी शीख माझ्यासोबत घेऊन चाललो होतो. काही वेळातच आम्ही नदी किनारी पोहोचलो. रात्रीची आणि आता दिवसाची दिसणारी ती नदी यात फार मोठा फरक होता. जंगलातील त्या नदीचं पात्र फारच मोठं वाटत होतं, पण तसं असलं तरी त्या नदीची रात्रीच्या अंधारात भासणारी भयानकता आता कमी वाटत होती. मी त्या नदीच्या संत वाहणाऱ्या पाण्याकडे एकटक पाहत होतो. काहीसं गढूळ असलेलं ते पाणी त्याच्या तळात काय आहे हे गूढ बनवून होतं. मनात विचार आला की त्या नदीने तिच्या पोटात अनेक सैतान तर लपवून ठेवलेले नसतील. तितक्यात त्या मुलीने तिचे कपडे सैल करायला सुरुवात केली आणि मी माझी नजर दुसरीकडे वळवली. मी नदीकडे पाठ करून बसलो. आमच्या भेटीच्या 1 महिन्यातच ती मुलगी माझ्यासोबत किती मोकळेपणाने वागू लागली होती. जणू तिचा माझ्यावर पूर्ण विश्वास असावा. मलाही आमच्यातील तो विश्वास असाच कायम ठेवायचा होता. मला तिच्या पाण्यात उतरण्याचा आवाज आला आणि मी वेगळ्याच विश्वात हरवलो. त्या मुलीमध्ये मी आयुष्याचा जोडीदार पाहत होतो का?
माझ्या विरुद्ध सावळ्या रंगाची ती एक जंगलात राहणारी मुलगी, पण माझ्याहून कित्येक पट जास्त धाडसी, अनेक प्रकारची शस्त्रे चालवण्यात पारंगत. तिला मी या प्रवासानंतर माझ्यासोबत शहरात घेऊन जाण्याची स्वप्ने पाहू लागलो. तिची परवानगी असली तर माझी समाज आणि आसपासच्या जातीपाती मानणाऱ्या प्रत्येक लोकांशीही लढण्याची तयारी होती. पण मग तिला याबद्दल आत्ताच विचारावं का? ती पाण्यातून बाहेर आली होती. स्वतःचे कपडे स्वच्छ धुवून पुन्हा अंगावर चढवून ती माझ्या बाजूला येऊन उभी राहिली. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिले. धुळीने आणि घामाने काळवंडलेला तिचा तो चेहरा आता उजळून निघाला होता. भिजलेले मोकळे केस तिला अजूनच सुंदर बनवत होते. तोच नदीच्या पाण्यामध्ये जोराची हालचाल झाली. मी त्या मुलीचा हात पकडून तिला बाजूला केलं. तिचंही एव्हाना लक्ष नदीच्या पाण्यावर गेलं. तिने लगेचच खाली ठेवलेलं तिचं धनुष्यासारखं अवजार हातात घेतलं. त्यावर बाण टेकवून ती नदी पात्राकडे एकटक पाहू लागली. पण नदीचं पाणी पुन्हा एकदा संथ वाहू लागलं. कदाचित पाण्यात एखादा मासा असावा. मी उगाचच घाबरलो होतो. तशी ती मुलगीही नॉर्मल झाली. मी हातातील भाल्यासारखे अवजार घेऊन पाण्यात मासा पकडायला जात होतो. तोच तीव्र झटक्याने मी हवेत उडवलो गेलो. तिथे मासा तर नक्कीच नव्हता. त्या पाण्यातून चिखल्याने माखलेला एक भयानक माणूस हळूहळू बाहेर येऊ लागला. पाण्यात राहून जवळपास संपूर्ण कुजलेलं त्याचं ते शरीर, त्यावर साचलेल्या चिखल आणि शेवाळ याने तो निर्वस्त्र जीव एखाद्या झोंबीसारखा वाटत होता. त्या मुलीने कसलाही विचार न करता त्या माणसावर एकावर एक बाण मारले. पण घट्ट चिखलात एखादा दगड जाऊन बसावा तसेच ते बाण त्याच्या शरीरात अर्धवट रुतले जात होते. त्या बाणाच्या रुतण्याने त्या सैतानाला काही एक त्रास होत नव्हता, कारण तो एक पॉरी होता. आसाममधील अजून एक प्रकारचं भयंकर भूत जे पाण्यामध्ये लपून माणसांची शिकार करतं. ती मुलगी लगेचच माझ्या समोर येऊन उभी राहिली. त्या सैतानाच्या आणि माझ्यामध्ये ती एखाद्या भिंतीसारखी उभी राहिली होती. पण तिला याची जराही कल्पना नव्हती की ते भूत माझ्यासाठी नाही तर तिच्यासाठी तिथे आलं होतं. पॉरीबद्दल असं म्हटलं जातं की हे मनुष्याप्रमाणेच स्त्री आणि पुरुष दोन्ही रूपात असतात. स्त्री रूपातील पॉरी हे पुरुषांना झपाटते, तर पुरुष रूपातील पॉरीभूत हे फक्त स्त्रियांना झपाटते. इतकंच नाही तर विरुद्ध लिंगी शरीरात ते प्रवेश करते आणि त्या व्यक्तीच्या मेंदूवर ताबा मिळवते. पॉरीने झपाटलेली माणसे जवळपास वेडी बनून जातात. पॉरीला त्या व्यक्तीच्या शरीरातून बाहेर काढण्यासाठी एक्झॉर्सिझम हाच एक पर्याय मानला जातो. मला वाचवण्यासाठी पुढे झालेली ती मुलगी त्या सैतानाकडे एकटक पाहत राहिली. तिच्या हातून तिची हत्यारे कधी निसटून खाली पडली तिचं तिलाच कळले नाही. पॉरी नावाचा तो आत्मा पाण्यातून बाहेर येऊन तिच्या जवळ येऊ लागला. मला तिला वाचवण्यासाठी काहीतरी करावंच लागणार होतं. मी खाली पडलेली भाल्यासारखी शीग उचलली आणि पुढे जाणार तोच एक आगीचा धगधगता बाण त्या आत्म्याच्या शरीरात शिरला. मी पाहिलं दूरवर कोणीतरी हातात तसाच एक धनुष्य पकडून आमच्याकडे पाहत उभा होता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.